नमस्कार, मी पूजा. दैनिक गोमंतकच्या इव्हिनिंग बुलेटिनमध्ये तुम्हा सर्वांचं स्वागत. जाणून घेऊया आज दिवसभरातील महत्त्वाच्या घडामोडींबद्दल. राज्यात टॅक्सी चालकांनी डिजिटल मीटर्स लावण्याबाबत चालढकलपणा चालविला असला तरी मुंबई उच्च न्यायालयाच्या गोवा खंडपीठाने त्याची गंभीर दखल घेतली आहे. ज्या टॅक्सी चालकांचा परमिट परवाना रद्द झाला आहे तो संपूर्ण टॅक्सींना डिजिटल मीटर्स बसवण्यात येईपर्यंत मागे घेऊ नये अशी सूचना करण्यात आली आहे. आतापर्यंत 1849 टॅक्सींचे परमिट परवाना रद्द झाले आहेत अशी माहिती खंडपीठाने दिली. गोमंतकीय जनतेच्या सर्वांगीण विकासासाठी आपने तयार केलेला विस्तृत आराखडा या पक्षाचे नेते अरविंद केजरीवाल यांनी मापसा येथील सभेच्या दरम्यान घेतलेल्या पत्रकार परिषदेत घोषित केली. या निमित्ताने त्यांनी आराखड्याची सप्तसूत्रे जाहीर केली आहे. सध्याच्या कोविड महामारीत बेरोजगारांना हवी तशी नोकरी मिळणे तसेच लोकांनाही हवे तसे कामगार मिळणे कठीण झाले आहे. यावर तोडगा म्हणून गोव्यातील प्रसिद्ध सिनेनिर्माते आणि बांधकाम व्यावसायिक राजेंद्र तालक यांनी मडगाव आणि फातोर्डा या 2 मतदारसंघापुरते अब जॉब ढूंढना आसान हे ॲप विकसित केले आहे. ते लवकरच लॉन्च करण्यात येणार असल्याची माहिती त्यांनी दिली आहे. पावसाळा ओसरत चालल्याने नेत्रावळीतील पर्यटनाला बहर येणार आहे. पण नेत्रावळीत भेट देणाऱ्या पर्यटकांकडून अभयारण्यात प्रवेशद्वारावर प्रतिव्यक्ती 100 रुपये आकारले जात आहेत. त्यामुळे पर्यटक आणि ग्रामस्थांनी नाराजी व्यक्त केली आहे. सरकारच्या या निर्णयाचा फटका पर्यटन अवलंबितांवर होणार आहे. सरकारने या प्रकरणी लक्ष घालण्याची मागणी ग्रामस्थांसह पर्यटकही करू लागले आहेत. तर या होत्या गोव्यातील दिवसभरातील महत्त्वाच्या घडामोडी. अशाच ताज्या अपडेट्स जाणून घेण्यासाठी आमच्या दैनिक गोमंतक या वेबसाईटला भेट द्या आणि आमच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.